या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। कणकवलीत एका कुख्यात गुंडाक पकडूक पोलिसांका यश इला। गावठी पिस्तूल, सिंगल बॅरेल बंदूक, तलवारी वांगडा सोना चांदी आणि लाखोंच्या कॅश वांगडा गोव्यातल्या त्या आरोपी सिंधुदुर्ग एलसीबीच्या पथकान वागदेत ताब्यात घेतला। प्रकाश विनायक पाटील असं त्याचं नाव आहे। त्याच्याकडे अवैध शस्त्र साठो, सोन्या चांदीचे दागिने, रोकड असल्याची टीप सिंधुदुर्ग एलसीबीक गावली। एलसीबीच्या पथकान 12 जुलैक वागदेत छापो मारून आरोपी प्रकाश पाटलाक ताब्यात घेतला। त्याच्याकडे लाखोंची रक्कम, गावठी पिस्तूल, सिंगल बॅरेल नवीन बंदूक, 5 तलवारी, 15 तोळ्यांपेक्षा जास्त सोना, 4.5 किलोची चांदी आणि सोना चांदी वितळूचा मशीन, तसाच 3 ड्रिल मशीन, 1 वेंटो कार, 1 दुचाकी पल्सर, कटावणी आणि चोरी करण्याचा साहित्य गावला। तो 2 ते 3 महिने कणकवलीत रवत असल्याचा संशय हयच्या लोकांनी व्यक्त केलो। 30 ते 32 लाखांचो मुद्देमालय गावलो। ह्या आरोपीर महाराष्ट्र, गोवा राज्यासह कर्नाटक राज्यात घरफोडीचे 45 गुन्हे दाखल असल्याची माहिती सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांच्याने दिली। मालवणातल्या चिंदर गावात अचानकच गोरवा मराग लागले। 4 दिवसात 46 गोरवा मेले। त्याच्यामुळे शेतकरी टेन्शन मध्ये इले। चाऱ्यातून त्यांका विषबाधा झाल्याचा रिपोर्ट समोर इलो। शेतीचो हंगाम सुरू झालो आणि तेव्हाच ह्यो प्रकार सुरू झालो। 4 दिवसात 46 गोरवा मेले। त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा नुकसान झाला। पशुवैद्यकीय विभागाचे प्रादेशिक सह आयुक्त डॉक्टर प्रशांत कांबळे यांच्या वांगडा तहसीलदार वर्षा झालटे यांच्यानी चिंदर भटवाडीतल्या शेतकऱ्यांच्या गोठ्यात जाऊन गोरवांची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला। 46 गोरवांचा जीव चाऱ्यातून विषबाधा होऊन गेल्याचं रिपोर्टमधून समोर इला। आतापर्यंत 97 गोरवांका ह्या साथरोग बाधित झाली होती। त्याच्यातल्या 54 गोरवांवर तातडीने उपचार करण्यात आले। आता साथरोगाची परिस्थिती नियंत्रणात असा, त्याच्यामुळे सगळ्यांकाच हायसा वाटला। सावंतवाडी शहरातल्या बस स्टँडची बऱ्यापैकी वाढ लागली आहे। एसटी जातात थैच्या रस्त्यावर खड्डे पडलेत। छपराय मध्ये फुटल्यामुळे पावसाळ्यात स्टँडवर धबधबे सुरू होतात। हिरकणी कक्षय बंद हा या दुरावस्थेबाबत राष्ट्रवादीच्या वतीने कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांच्या नेतृत्वाखाली हल्लाबोल आंदोलन करण्यात आले। बस स्टँडची सुधारणा करण्यासाठी ढिसाळ कारभाराचा निषेध करण्यासाठी अधिकाऱ्यांका 15 दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आलो। 15 दिवसांमध्ये जर या बस स्थानकाची परिस्थिती सुधारली नाही, बस स्थानकामध्ये महिला, मुली आणि इतर प्रवाशांका स्वच्छ आणि सुरक्षित वातावरण देऊ नाही जमाग, तर बस स्थानकात चक्का जाम आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला।
गाववाल्यांनो आपल्या कोकणचा वैभव यायल्या निसर्गाबरोबरच कोकणातील मंदिरा गाव रहाटी हयच्या पूर्वजांपासून चल दिलेले उत्सव ह्याच्यामुळे सुद्धा खुलान दिसता। ग्रामदेवतेच्या आशीर्वादान सुरू असलेले दैवी शक्तींचे हे सोहळे नयनरम्य असतात। अशाच प्रकारे वेंगुर्ला तालुक्यातल्या मातोंड गावचो पूर्वापार चाल दिलेलो कवळास उत्सव सुद्धा आजही पूर्वजांनी आखून दिलेल्या चालीरीतीप्रमाणे होता। या उत्सवात तरंग देवांचे खेळ बघूक अनेक भाविक उपस्थित असतात। 15 जुलैक ह्यो कवळास उत्सव भक्तिमय वातावरणात साजरो झालो। वेंगुर्ल्यातल्या मातोंडच्या देवस्थानातलो कवळास ह्यो मुख्य कार्यक्रम। ज्याप्रमाणे आषाढी एकादशीक म्हणजेच देवयानी एकादशीक भगवान विष्णू हे 4 महिने योगनिद्रेत जातात, ते कार्तिक महिन्याच्या एकादशीक या निद्रेतून जागे होतात। या 4 महिन्याच्या वेळात सगळे धार्मिक कार्यक्रम बंद असतात असं आपल्या हिंदू धर्मात असा। तसाच ह्या मातोंड गावच्या कवळास उत्सवाक तरंग देवता सर्व गावकऱ्यांका कौल देऊन गावातल्या रवळनाथ मंदिरात दसऱ्यापर्यंत विश्रांतीक जातात। ते विश्रांतीक जाण्याचो ह्यो कवळास उत्सव। यावेळी हयच्या चवाट्यार देव अवसारी खेळ करतात। त्याच्यानंतर मातोंड गावचे देवस्थानचे कार्यक्रम दसऱ्यापर्यंत बंद असतात। दीपेश परब, कोकण 7 लाईव्ह, वेंगुर्ला। आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगारभिमुख होण्याचा स्वप्न होताला साकार। दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठा असा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू। 12वी नंतर नोकरी, व्यवसाय, शेती करीत शिक्षण पूर्ण करूची संधी, माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका, सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड। दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधून 1 वर्षाचो डिप्लोमा कोर्स, इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणून नोकरी मिळवची संधी। आयतवाराची व्याख्याना YouTube चॅनलवर, नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय असा। मगे वाट कसली बघतासात, या संधीचो फायदो घ्या। आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर, G70 मेन रोड बस स्टँड नजीक, कोकण 7 ऑफिसच्या बाजू, युनियन बँकेजवळ, सावंतवाडी, किंवा SPK कॉलेज मोती तलाव, सावंतवाडी। संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49। हल्ली जंगली प्राणी डायरेक्ट वस्तीत घुसतात। तेका कारण आहे आपणच असो म्हणा, ते येतात आणि त्याच्यामुळे त्यांचो कधी कधी जीवय जाता। असोच एक बिबटो बाईत पडलो। कुडाळ सरंबळ हैल्या परबवाडीतल्या बाईत बिबटो पडलो। नंदकुमार परब यांच्या बाईत ह्यो बिबटो पडलो होतो। बाईत बिबट्या पडल्याची माहिती गावली आणि बघ्यांनी मोठी गर्दी केली। कुडाळ वन विभागाचा बचाव पथक घटनास्थळीला ग्रामस्थांच्या मदतीने लोखंडी पिंजरो पाण्यात सोडून त्या बिबट्याक रेस्क्यू करण्यात दिला। ऐसून सुटा होते जो पाय तो दगडावर पाय सुट काय याचा आधार घेतो पाय सुटा गो पाय पाय खाली पडा नाही तो पाय खाली पडा अजून एक काठी घ्या
मगाची छोटी वाली गाडी टाकली मगाची गाडी ती मगाची गाडी घेऊन मागसून लाव ते शेपटेकडे बरोबर ना छत्री बांधून तोंडाकडे ढोंगसा ते कात तो पाय नाही पाय पडाक होईल पाय पाय बाजू जाऊ पाय पुढे गेला तोंडीकडे परतल्या ना त्यांनी बाहेर गेलो आपली रवची कसं असं करीत आणि हॉक करीत हा चला वर घ्या बाजूला चला सगळे काढा थांबा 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 हे तुम्ही थांबा तुम्ही थांबा दोरी जॉईंट थांब थांब दगड हे खेळतलं जाळ काढ हे बघ मी करतो थांबा माझं लोक मी मानतोय हे बाबा पुढे बाहेर काढा हे तुम्हाला सांगतोय बघा दरवाजा माड जरा द्या मी बांधतो आणि मग वर घेऊया मार घ्या मी बांधतो थांबू दे थांब रे रशी सोड रशी मला दरवाजाची रशी एक मिनिट थांबा जगाने फोटो बिटो लय कमी काढा जास्त काढ नका मिस करू नका जरा वर घ्या आणि एकदा बांधतो जरा इकडे घ्या इकडे मार घ्या तिकडे सत्तू हे बोल नका ऋषी बांधतो आता घ्या वर आता तिकडे जा सुवास कडे घे पोझिशन घेता बघा भारी आमचा ठरला असा म्हणान ज्या जोडीन आपल्या रिलेशन बद्दल माहिती दिली ती क्यूट जोडी प्रथमेश मुगदा सावंतवाडीच्या ओटवणे दिली होती। गाभाऱ्यातली गाणं या सिरीजच्या निमित्तान ही जोडी हयली होती। तेंका बघू गाववाल्यांनी गर्दी केली होती। मुग्धा आणि प्रथमेशान सावंतवाडीतल्या स्वयंभू देवस्थान ओटवणे रवळनाथ मंदिराक भेट दिली।
मंदिराचो इतिहास आणि देवस्थान विषयी माहिती घेतल्याने ओटवणे रवळनाथ मंदिर हैसर गीत गावन शूटिंगचो समारोप झालो। यावेळी मोठ्या संख्येन ग्रामस्थ मंदिर परिसरात उपस्थित होते। देवस्थानच्या वतीन देवस्थान प्रमुख रवींद्रनाथ गावकर यांच्या हस्ते त्यांचो शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आलो। जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा, गौरी हरा गिरिजावरा, गौरी हरा गिरिजावरा, विपदा हरा शशि शेखरा, विपदा हरा। सावंतवाडी शहरातल्या भटवाडीत 350 वर्षापूर्वीच्या विठ्ठल मंदिर आणि कोकणातल्या पहिल्या दत्त मंदिराक त्यांच्यानी भेट दिल्याने लवकरच ही जोडी लग्न करतली असून सोशल मीडियावर चर्चेत हा। दत्त माझी माता, दत्त माझा पिता, दत्त माझी माता, दत्त माझा पिता, बहीण बंधू चुलता, दत्त राज, बहीण बंधू चुलता, दत्त राज, दत्त माझी माता, दत्त माझा पिता, दत्त माझी माता, दत्त माझा पिता, दत्त माझे गुरु, दत्त माझे तारू, दत्त माझे गुरु, दत्त माझे तारू, मजसी दत्त राजा, मजसी आधारू, दत्त राजा, मजसी आधारू, दत्त राजा, मजसी। गातो मी अभंग दत्ता तुझ्या दारी, गातो मी अभंग वेडी माझे मन तुझा पायी दंग, वेडी माझे मन तुझा पायी दंग, दत्ता तुझ्या दारी गातो मी अभंग, दत्ता तुझ्या दारी गातो मी अभंग, वेडी माझे मन तुझा पायी दंग, वेडी माझे मन तुझा पायी दंग, नित्य जीवनिया घडो सदा सेवा, नित्य जीवनिया घडो सदा सेवा, नित्य जीवनिया, नित्य जीवनिया घडो सदा सेवा, नित्य दत्त नाम मुखी वसो देवा, नित्य दत्त नाम मुखी वसो। अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलोच। परत भेटाया पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन। तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह।
या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव.